माझ्याकडे 50 शेळ्या आहे उस्मानाबादी. बर. आणि उस्मानाबादी आणि दुसऱ्या कोणत्या अजून जातीच्या का नाही फक्त ना, उस्मानाबादीचा शेळ्या. बर. किती कामगारावर चालतोय आता? काय ना, आम्ही दोघं करतो फॅमिली. बर, म्हणजे घरच्या घरी चालू आहे घरच्या सगळं? घरीच आम्ही करतो. बर. आणि किती खर्च आलाय फार्म करायला सगळं? शेड साठी मला बंदिस्त आणि ओपन शेड साठी 7 लाख रुपये खर्च आला. बर. किती वर्ष झालं आता हे चालू आहे? 2 वर्ष झाले चालू आहे. बर. आता 50 शेळ्या म्हणता तुम्ही, हा. अजून वाढवायचं काय आहे का? म्हणजे आहे की अजून माझं 50 वाढवायचं आहे. मला 100चा शेड करायचा आहे ना. 100चा करा. आणि पहिल्या किती होत्या म्हणजे? 50 आहेत आता माझे. नाही नाही, पहिलं म्हणतो म्हणजे जुनं का 50च आहेत पहिले? 50 आहेत पहिल्या. बर बर. खाद्य वेळ काय असते म्हणजे आता शेळ्यांचं तुम्ही कसं खाद्य? खाद्याचं नियोजन. हा हा. सकाळी आपण 6 वाजता उठल्यानंतर त्यांना बंदिस्त शेड मधून बाहेर ओपन शेड मध्ये काढला जातं आणि त्यांना खुराक दिलं जातं. या खुराकामध्ये मका, गहू आणि गुळी पेंड आणि सरकी पेंड ही प्रत्येकाला 250 ग्रॅम अशा हिशोबाने दिलं जातं गव्हाणीमधून. बर बर बर. आणि दूध वाढवण्यासाठी काय करतात? दूध वाढवण्यासाठी गहू आणि सरकी पेंड. बर. आणि किती दूध देते साधारणपणे म्हणजे एक शेळी? एक शेळी सरासरी 1 लिटर दूध देते. हा. आणि जनावरांचं आता म्हणजे शेळ्या आहेत या, तर यांचं नियोजन कसं करता तुम्ही आरोग्याचं त्यांचं? आरोग्याचं सकाळी स्वच्छता पहिल्यांदा. हा हा. म्हणजे रोग होऊ नये. रोग होऊ नये म्हणून लसीकरणाचं त्याला हे तक्ते आहेत. तर 3 महिन्याला जनताचं औषध पाजलं जातं प्रत्येक 3 महिन्याला. आणि प्रत्येक 3 महिन्याला वेगवेगळ्या कंपनीचं औषध दिलं जातं. बर बर बर. बदलून. हा. आणि त्याच्यानंतर जून महिना लागल्यानंतर जून महिन्यामध्ये पहिल्यांदा जनताचं औषध दिलं जातं. त्याच्यानंतर 10 दिवसांनी त्याला PPR ची लस दिली जाते. बर. प्रत्येक 21 दिवसानंतर परत आंतरविषार म्हणजे ETV लस. परत आंतरविषार बुस्टर 21 दिवसांनी. आणि त्याच्यानंतर 21 दिवसानंतर घटसर्प लाल खुरकत लस दिली जाते. आणि ह्याच्यामध्येच कुठंतरी आपलं जाळे असतात, लोखंडी गव्हाणे असतात, त्यांना कुठंतरी जखमा झालेल्या असतात म्हणून त्यांना धनुर्वात होऊ नये म्हणून धनुर्वातीचं 21 दिवसानंतर लसीकरण केलं जातं. बरोबर. आणि त्याच्यानंतर तोंडाला एक फोड फीड येतात, ताप वगैरे येतात म्हणून त्यांना गोटफॉक्स नावाची एक लस आहे. त्याला देवी म्हणतात. आपल्याकडे कशी देवी मनुष्याला येतात, त्याच्यासाठी एक लस दिली जाते. असं वर्षात हे लसीकरण केलं जातं. आणि प्रत्येक वर्षाला लसीकरणाचं टार्गेट असतं, ते प्रत्येक वर्षी आपण करतो. बरोबर. चाऱ्याचं नियोजन सकाळी 6 वाजता खुराक दिल्यानंतर सकाळी 10 वाजता त्यांना आफ्रिकन सुबाबळ आहे आपल्याकडे. त्याचा 10 वाजता चारा दिला जातो. सरासरी 2 किलो प्रत्येक शेळीला येईल असं तो चारा दिला जातो. दुपारी 2 वाजता त्यांना कडवळ, मका आणि सुका कडवा असा कुट्टी करून दिला जातो. आणि 5 ते 6च्या दरम्यान त्यांना तूर बुसकट, सोयाबीन बुसकट, ज्वारी बिस्कट, हरभऱ्याचं बुसकट अशा प्रकारचे बुसकट सरासरी 2 किलो असा दिवसातून 6 किलो चारा दिला जातो. बर. आता या व्यवसाय तुम्ही करताय शेळी पालन, तर याला ही करताना किती वर्ष झालं म्हणजे चालू आहे? 2 वर्ष झालं मी. बर. आता काय काय अडचणी आल्या म्हणजे 2 वर्षात? 2 वर्षामध्ये चाऱ्याच्या थोड्या अडचणी येतात. बर. हा हा हा. आणि बाकीच काय ना, आजाराचं त्यांना होत नाही. स्वच्छता असल्यामुळे, लसीकरण असल्यामुळे आजाराला बळी पडत नाहीत उस्मानाबाद जात. बर. आणि तुम्ही स्वच्छता कशी म्हणजे? स्वच्छता मी सकाळी आतला बंदिस्त शेड स्वच्छ करतो. बर. सकाळी लगेच बाहेरचा बी ओपन शेड स्वच्छ करतो. बर. आणि 15 दिवसाला शेड धुतो आतला. बर. त्याला निर्जंतू करतो, औषध मारून हे करून स्वच्छ करतो. गव्हाण्या रोजच्या रोज सकाळी साफ केल्या जातात. रोजच्या रोज त्यांची लेंडी मुतारी ही स्वच्छता सगळी केली जाते. कारण का स्वच्छ झाल्यानंतर त्यांना कुठलाही रोग होत नाही. बरोबर. आणि पाणी त्यांना स्वच्छ देतो. मोठमोठे टप आहेत पारस कंपनीचे आणि त्याच्यामधून स्वच्छ पाणी दिलं जातं. दिवसातून 2-3 वेळा ती टप भरले जातात. बरं. म्हणजे प्यायचं पाणी असतं तेच तुम्ही? प्यायचं पाणी आपण ते वापरतो. आणि त्यांचं हाडामधलं कॅल्शियम वाढावं म्हणून आपण चाटण वीट आहे ही प्रत्येक महिन्याला एक शेड मध्ये अडकावतो. ते चाटतात, त्याच्यामुळे हाडामधलं कॅल्शियम वाढलं जातं. बरं. आणि दुसरं काळं मीठ आहे. काळं मीठ महिन्याला प्रत्येक गव्हाणीमध्ये अर्धा किलो ठेवतो. कारण का पातळ शेण वगैरे टाकून, पावटी टाकून म्हणून त्यानं लेंड्या तयार होतात, पचनक्रिया वाढते आणि त्याचा एक फायदा होतो की पाणी भरपूर त्यानं पितात. आणि आता मला सांगा, सध्या शेळी विक्री दर काय मिळतो तुम्हाला? शेळी विक्रीचा दर सरासरी 10,000 ते 12,000च्या आसपास मिळतो. 10 ते 12,000 रुपये. किती किलोचे म्हणजे कसं असतं? 35 ते 40 आसपास किलो. पण आपण किलोवरती विकत नाही, नगावरती विकतो. नगावरती? बर. आणि आता शेतकरी बंधूला आमच्या जर घ्यायचं म्हणलं तर तुमच्याकडे अवेलेबल आहेत का? आहेत. बर. चालतंय. तुमचा नंबर अजून एकदा सांगा आम्हाला. 94 23 53 71 73. चालतंय. आणि हा व्यवसाय आमच्या शेतकरी बांधवांनी जर करायचा म्हणलं
तर करावा का म्हणजे हो तुमचं करावा, व्यक्त करा. चांगला आहे चांगला. शेतीला सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये हमेशा दुष्काळ पडतो हा. आणि शेतीमालामध्ये जर पाऊस पडला तर त्या उत्पादन काढल्यानंतर त्याला भाव मिळत नाही. तर शेतीला जोड म्हणून हा व्यवसाय करावा. आणि ह्याच्यापासून एक दुसरा फायदा आहे, आपल्याला इतर वेळीमध्ये त्यांच्याकडे लक्ष देता येतंय आणि त्यांचा खत हा शेतीसाठी होतो. चालतंय म्हणजे करावा चांगला, त्याच्यातून चांगलं उत्पन्न मिळतंय आणि चांगली रोजीरोटी मिळते. आता उत्पन्नावर मला सांगा, सर्व वजा करता म्हणजे खर्च सगळं काय असेल ते लसला वगैरे जाते, हा मग सगळं वजा करून निव्वळ नफा काय राहतो तुम्हाला? निव्वळ नफा आपल्याकडे जर 50 शेळ्या असतील तर 50 शेळ्या ते 14 महिन्यामध्ये 150 पिलं होतात त्यांना. तर 150 पिलं जर विक्री केली आपण 4,000 रुपये प्रमाणे तर 6 लाख रुपये उत्पन्न मिळतं 14 महिन्यामध्ये आपल्याला. त्याच्यातून 2 लाख रुपये खर्च होतो आपल्याला, खुराकाचा, वैरणीचा, चाऱ्याचा, इतर सगळा मेडिसिनचा, हे ते मेडिसिनचा कमीच खर्च राहतो. म्हणजे नसल्यासारखाच आहे. आपण स्वच्छता ठेवली की मेडिसिन नाही, लसीकरण केल्यावर होऊ नये म्हणून लसीकरण करतो आपण. बरोबर. तर 2 लाख रुपये आपण सरासरी खर्च होतो सगळा. तर 4 लाख रुपये राहतात सरासरी महिन्याला, आपल्याला 28 ते 30 हजार रुपये प्रॉफिट मिळतो. बर. आणि माझ्या आता तुम्ही मला बोलत होता काय पोपट पालन करायचं म्हणताय का? माझं भविष्यात एक कुक्कुट पालन 2,000 कोंबड्यांचं करायचं आहे. बर. आणि ते बी गावरान करणार आहे मी, पूर्ण गावरान, लेहरचं नाही, गावरान कोंबड्याचं. बर. आणि म्हणजे कोणी सुचवलं तुम्हाला का पहिल्यापासून करायचं? ह्याला जोड इतर वेळी मला थोडा वेळ मिळतो ना, बरोबर, त्या वेळामध्ये तो वेळ ऍडजस्ट करता येतोय ना. कारण दोन्ही शेड जवळ थोड्या अंतरावर करता येत. बरोबर. आता तुम्ही ते विहीर दाखवली मला, तर ते कसं नियोजन केलंय पाण्याचं? मी तिथं RCC विहीर बांधलेली आहे आणि 10 फूट उंची आहे आणि रनिंग फूट 100 आहे गोलाई. बर. त्याच्यामध्ये 2.5 लाख लिटर पाणी साचलं जातं. बर. तर माझ्याकडे बोर आहे, त्या बोरचं पाणी मी त्या विहिरीत सोडलं जातं. बरोबर. आणि आठवड्यातून एकदा ती उपसा केला जातो ठिबकद्वारे सगळा. बर. त्याच्यावर सगळा चारा केला जातो. चालतंय. पाण्याची बचत होती, पाण्याचं वाया जात नाही पाणी. म्हणजे कमी पाण्यात चारा होतो त्याच्यावर. चालतंय. आणि किती एकर हे म्हणजे आता मी आता सध्या आपला 1.5 एकर एरिया गेलेला आहे, चाऱ्यासाठी 1.25 एकर आणि 10 गुंठ शेड साठी गेलेला आहे. बर. शेडला किती खर्च आला म्हणाला? मला शेडला एकूण 7 लाख रुपये खर्च आला. आणि किती वर्ष झालं म्हणजे शेड बांधला? शेड बांधून 2.5 वर्ष झाली. 2.5 वर्ष. त्याच्या आधी म्हणजे शेळी पालन करत होता शेड नसताना? माझ्याकडे थोड्या शेळ्या होत्या, 10 शेळ्या होत्या. 10 शेळ्या होत्या. मला ती 10 शेळ्यामध्ये परवडलं म्हणून आपण बंदिस्त शेळी पालन करावं म्हणलं. बंदिस्त मध्ये फायदा होतो आणि आपल्याला इतर वेळी बी शेतीची कामं करता येतात, दोन्ही व्यवसाय करता येतो, शेळी पालन अधिक शेती. बरोबर. ते करून टाकलं. ते करून टाकलं, त्याच्यामुळे मला फायदा झाला त्याच्यामध्ये. बर. म्हणजे 10 वरून परत किती वाढवलं तुम्ही? मी 10 वरून 50 केले. आणि 50 वरून 50 ठेवले म्हणजे जास्त वाढवलं. त्याच्यापासून उत्पन्न मला चांगलं झालं. 200-300 मला पिलं झाली आतापर्यंत. बर. माझ्या 2 वर्षाच्या काळामध्ये 300 पिलं झाली, त्यातून मी विकली 250 पिलं. बर. त्याच्यातून नफा झाला का? हो, नफा झाला की मला सरासरी मला महिन्याला 25,000 रुपये मिळाली. बर. असं म्हणजे कुठलं वर्ष गेलं का की तिथं तोटा झाला? नाही, तोटा नाही झाला मला त्याच्यामध्ये. काहीच नाही म्हणजे परवडण्यासारखं अतिशय आहे.